नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, जय भीम. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं तुमच्याच लाडक्या बाबाच्या यूट्यूब चॅनल RG क्रिएशन्सला. तर मित्रांनो, आपला आजचा जो व्हिडिओ आहे तो खूप जास्त नेक्स्ट लेवल असणार आहे. कारण मित्रांनो, जो व्हिडिओ आहे तो आपण 3D कॅमेरा ऑब्जेक्ट फुल स्क्रीन स्टेटस एडिटिंग वर केलेला आहे, जे की सध्या खूप जास्त ट्रेंडिंग वर चालू आहे. आणि हा वाला व्हिडिओ बनवण्यासाठी मला इंस्टाग्राम आणि यूट्यूबवर तुम्हा सर्वांच्या खूप जास्त रिक्वेस्ट आणि कमेंट देखील आल्या होत्या की बाबा एखादा 3D कॅमेरा ऑब्जेक्ट फुल स्क्रीन स्टेटस व्हिडिओ आण म्हणून. तर फायनली जो काय व्हिडिओ आहे मित्रांनो, तो व्हिडिओ मी घेऊन आलो आहे. तर चला सर्वात अगोदर जो काय व्हिडिओ आहे त्याचा एक छोटासा डेमो व्हिडिओ बघूया आणि नंतर मग आपल्या एडिटिंगला सुरुवात करूया. आदेश आता फक्त एकच नियम, नाडला की तोडला. Once more. आदेश आता फक्त एकच नियम, नाडला की तोडला. ओके, तर मित्रांनो, आता हा वाला व्हिडिओ तुम्हाला जराही आवडला असेल तर मग व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि आपल्या मराठी माणसाला नेहमीच सपोर्ट करा. सोबतच जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर आज फर्स्ट टाइम आला असाल आणि अशाच प्रकारचे आणखी व्हिडिओ समोर सुद्धा तुम्हाला बघायचे असतील तर मग तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करू शकता. तर सबस्क्राईब करताना सर्वात महत्त्वाचं म्हणजे शेजारी जे काही घंटी म्हणजे जे काही बेल आयकॉन असणार आहे त्याला देखील ऑलवर सेट करून टाका. याच्यामुळे काय होईल तर मी जेव्हाही नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर त्या नव्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर मिळेल. ओके, तर चला मित्रांनो, आता जराही वेळ न घालवता आपला आजचा जो काही व्हिडिओ आहे व्हिडिओला सुरुवात करू. ओके, तर मित्रांनो बघू शकता व्हिडिओ बनवण्यासाठी मी सिंपली अलाइट मोशन ॲप्लिकेशनच्या मेन होम विंडोवरती आलेलो आहे. आता तुम्हाला काय करायचं तर व्हिडिओमध्ये जो काही बीट मार्क आणि जे काही मटेरियल असणार आहे तर या सर्व मटेरियलची डाउनलोड लिंक तुम्हाला आपल्या ऑफिशियल वेबसाईट www.rgcreationyt.com ला भेटून जाणार आहे. तर नेहमीप्रमाणे आपल्या वेबसाईटला व्हिजिट करण्यासाठी तुम्ही गुगलला सर्च करू शकता किंवा आपल्या वेबसाईटची जे काही लिंक असणार आहे ते तुम्हाला डिस्क्रिप्शनला भेटून जाणार आहे. आणि हा मित्रांनो, जर तुम्हाला आपल्या वेबसाईटवरनं मटेरियल डाउनलोड करण्यामध्ये किंवा प्रीसेट इम्पोर्ट करण्यामध्ये कसल्याही प्रकारची अडचण येत असेल तर मग डिस्क्रिप्शन मधला हाऊ टू डाउनलोड मटेरियल व्हिडिओ एक वेळा नक्की बघून घ्या. त्याच्यामुळे काय होईल तर तुम्हाला आपल्या वेबसाईटवरनं मटेरियल डाउनलोड करण्यामध्ये किंवा प्रीसेट इम्पोर्ट करण्यामध्ये कसल्याच प्रकारची अडचण येणार नाही. आणि हा मित्रांनो, जर तुम्हाला एकदम सोप्या पद्धतीमध्ये मटेरियल डाउनलोड करायचं असेल तर मग तुमच्याकडे सगळ्यात बेस्ट ऑप्शन आहे, तुम्ही आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करा. कारण आपल्या टेलिग्राम चॅनलवर एकदम खतरनाक आणि नादखुळा व्हिडिओ एडिटिंगचं मटेरियल आपण तिथे अपलोड करत असतो. तर मग आपल्या टेलिग्राम चॅनलची जॉईनिंग लिंक ही तुम्हाला डिस्क्रिप्शनला भेटून जाणार आहे. तर लिंकवरनं जॉईन होण्यामध्ये बऱ्याच जणांना अडचण येते. जर लिंक वर्क करत नसेल तर तुम्ही RG क्रिएशन हे तुम्ही टेलिग्रामवर सर्च करून देखील आपलं चॅनल जॉईन करू शकता. तर मग वाट कसली बघताय, पटकन आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करा आणि एकदम खतरनाक आणि विषय हार्ड मटेरियलचा लाभ घ्या. आता सर्वात अगोदर तुम्हाला काय करायचं तर व्हिडिओमध्ये आपला बीट मार्क प्रोजेक्ट असणार आहे. सिम्पली त्या 3D प्रोजेक्टला तुम्हाला इथं ओपन करायचं आहे. ओके, तर बघा मित्रांनो, या पद्धतीमध्ये आपली आजची ही 3D प्रीसेट असणार आहे. ठीक आहे, तर यावाल्या प्रीसेटमध्ये बघू शकता इथे तुम्हाला खूप साऱ्या लेअर दिसत असतील. बट मित्रांनो, हे जे काही लेअर आहे या लेअरला कसल्याही प्रकारची छेडछाड न करता इथं व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जे काही स्टेप सांगत आहे हे स्टेप तुम्ही अगोदर समजून घ्या आणि नंतर मग तुमची जे काही व्हिडिओ एडिटिंग आहे व्हिडिओ एडिटिंगला सुरुवात करा. ठीक आहे, तर आता सर्वात अगोदर तुम्हाला काय करायचं, इथले जे फोटो आहेत हे तुम्हाला तुमच्या फोटोसोबत रिप्लेस करायचे आहेत. ठीक आहे, तर आता फोटो रिप्लेस करण्यासाठी मी सिंपली 0 सेकंदवर येतो आणि बघू शकता हे जे ऑप्शन असणार आहे याच्यावर टॅप करून इथून तुम्हाला हे कॅमेरा ऑप्शन एनेबल करायचा आहे. ठीक आहे, तर आता कॅमेरा ऑप्शन इथं एनेबल झालेले आहे. आता सिंपली इथूनच प्लसवर टॅप करायचं आहे, इमेज अँड व्हिडिओमध्ये यायचं आहे आणि तुम्हाला ज्या कुठल्या फोटोवर व्हिडिओ बनवायचा असेल तो फोटो तुम्हाला इम्पोर्ट करायचा आहे. जसं की आता मी सिंपली इथं सनी भैयाचा जो व्हिडिओ आहे तो फोटो जो आहे तो फोटो मी इथं इम्पोर्ट केलेला आहे. बट मित्रांनो, जो फोटो आहे बघू शकता इथं तुम्हाला फोटो दिसत नसेल तर सिंपली 3 डॉटवर मी इथं टॅप करतो आणि तुम्हाला इथं फिट कंपोजिशन एरिया नावाचा जे काही ऑप्शन आहे ते ऑप्शन तुम्हाला सेट ठेवायचं आहे, म्हणजे सिलेक्ट करायचं आहे. ठीक आहे, सिलेक्ट केल्यानंतर सिंपली शेवटच्या बीटवर यायचं आहे आणि या फोटोला इथं लांबा
लांबवून द्यायचा ठीक आहे। फोटो लांबवून दिल्यानंतर बघा मित्रांनो जो फोटो आहे हा फोटो बघू शकता, जे फोटोचा बॅकग्राऊंड आहे तो बॅकग्राऊंड मी इथे रिमूव्ह केलेला आहे। तर आता बॅकग्राऊंड जर तुम्हाला रिमूव्ह करता येत नसेल तर मग डिस्क्रिप्शनमध्ये एक व्हिडिओ दिलेला आहे, तो वाला व्हिडिओ बघा आणि अशा प्रकारे फोटोचा बॅकग्राऊंड रिमूव्ह करा ठीक आहे। तर आता हा फोटो मी इथे इम्पोर्ट केला आहे। बस स्टार्टिंगला आल्यानंतर बघा मित्रांनो जो फोटो आहे तो फोटो आपल्याला इथे दिसत आहे। तर तुम्हाला काय करायचं सर्वात अगोदर तर इथं 3.16 सेकंद करायचा आहे आणि सिम्पली इथं मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममध्ये येऊन ZW ऑप्शनवर यायचा। ZW ऑप्शनवर आल्यानंतर आपला जो फोटो आहे तो अगोदर तो आपल्याला इथे परफेक्टली सेट करायचा आहे। तर सिम्पली वरच्या साईडला स्क्रॉल करतो तर झेडची जी काही साईज मी तुम्हाला इथे सांगत आहे ती साईज तुम्हाला इथं ठेवून द्यायची ओके। तर याला तुम्हाला प्लसमध्ये 729 वर ठेवून द्यायचा ठीक आहे। तर एकदम परफेक्टली आणि हळूहळू याला तुम्हाला 729 वर ठेवून द्यायचा ठीक आहे। तर काय अशा प्रकारे मी त्याला 729 पॉईंट समथिंग इथं झालेलं आहे। आता सिम्पली तुम्हाला इथं थर्ड वाले ऑप्शनमध्ये यायचं। थर्ड वाले ऑप्शनमध्ये आल्यानंतर सिम्पली तुम्हाला थोडंसं राईटला स्क्रॉल करायचं आहे। तर बघा मित्रांनो थोडंसं मी इथं राईटला स्क्रॉल केलं तर आपला जो फोटो आहे तो फोटो इथं गायब झाला आहे। तर आता तुम्हाला इथं खचून जायची किंवा घाबरून जायची काहीच गरज नाही आहे। तर सिम्पली लेफ्टला स्क्रॉल करायचं ओके। लेफ्टला स्क्रॉल करत राहायचं जोपर्यंत आपला फोटो इथं दिसत नाही ठीक आहे। तर काय अशा प्रकारे एकदम परफेक्टली बघा मित्रांनो जो फोटो आहे तो इथं दिसत आहे ठीक आहे। तर ही काळजी तुम्हाला इथे घ्यायची आहे। त्याला तर काय करायचं आहे फर्स्ट वाले ऑप्शनमध्ये यायचं एक्सवर टॅप करायचं। अशा पद्धतीमध्ये जे काही एस सरालचा फोटो असणार आहे या फोटोच्या लेवलमध्ये आपल्या मॉडेलचा फोटो जो आहे मित्रांनो तुम्हाला इथे सेट करून द्यायचा ठीक आहे। तर अशा पद्धतीमध्ये हा फोटो मी इथं सेट करून दिलेला आहे आणि इथून बॅक यायचा। बॅक आल्यानंतर सिम्पली जो काही एस सरांचा फोटो असणार आहे खाली त्याच्यावर टॅप करून या लेअरला तुम्हाला इथून डिलीट करायचा ठीक आहे। तर वरती डिलीटवर टॅप करून डिलीट करून दिल्यानंतर बघा मित्रांनो अगदी सोप्या पद्धतीमध्ये जो काही मॉडेलचा पहिला फोटो होता आपण इथे रिप्लेस करून दिलेला आहे ठीक आहे। आता सिम्पली आणखी एक फोटो आपल्याला रिप्लेस करायचा तर त्याच्यासाठी सिम्पली सर्व स्टार्टिंगला येतो प्लसवर टॅप करतो इमेज आणि व्हिडिओमध्ये येऊन तर आता दुसरा फोटो मी इम्पोर्ट करतो। फोटो इम्पोर्ट केल्यानंतर आपली शेवटच्या बीटपर्यंत या फोटोला लांबवून द्यायचा आहे। फोटो लांबवून दिल्यानंतर तर तुम्हाला काय करायचं तर इथं बघू शकता तुम्हाला सिम्पली 5 सेकंद करायचा आहे। 5 सेकंद राहिल्यानंतर बघू शकता इथे जो काही एस सरांचा फोटो आहे या फोटोच्या जागी आपल्याला हा सली भैयाचा फोटो इम्पोर्ट करायचा आहे, म्हणजे तिथपर्यंत सेट करायचा आहे। तर सिम्पली तो फोटो तिथे सेट करण्यासाठी सर्वात अगोदर वरती 3 डॉटवर टॅप करून इथे तुम्हाला फिट कंपोजिशन एरिया नावाचा ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे ठीक आहे। आता हे वाला ऑप्शन सिलेक्ट केल्यानंतर सिम्पली मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममध्ये यायचा झेडवर यायचा। झेडवर आल्यानंतर आता झेडची काय साईज मी तुम्हाला इथं सांगत आहे ती साईज तुम्हाला इथं सेट करायची आहे ठीक आहे। तर सिम्पली वरच्या साईडला स्क्रॉल करत झेडची जी काय साईज असणार आहे मित्रांनो ती तुम्हाला इथं 3061 वर ठेवून द्यायची आहे ठीक आहे। तर एकदम परफेक्टली आणि एकदम हळूहळू याला तुम्हाला 3061 वर ठेवून द्यायचं आहे ठीक आहे ओके। तर बघू शकता मित्रांनो काय अशा प्रकारे मी त्याला इथं 3062 वर ठेवून दिला आहे। तर एखाद्या पॉईंटचा जो डिफरन्स आहे तो इथं चालणार आहे ठीक आहे। आता सिम्पली तुम्हाला काय करायचं आहे थर्ड वाले ऑप्शनमध्ये जायचं आणि राईटला एक वेळा स्क्रॉल करायचा आहे। राईटला स्क्रॉल केल्यानंतर बघा मित्रांनो जो काही फोटो आहे तो गायब झाला आहे। तर सिम्पली तुम्हाला लेफ्टला स्क्रॉल करायचा म्हणजे जोपर्यंत आपला फोटो दिसत नाही तोपर्यंत तुम्हाला लेफ्टला स्क्रॉल करत जायचं आहे ओके। तर काय अशा प्रकारे आपला फोटो बघा मित्रांनो एकदम परफेक्टली तर रोटेट होऊन देखील आलेला आहे ठीक आहे। आता सिम्पली तुम्हाला काय करायचं आहे फर्स्ट वाले ऑप्शनवर यायचं एक्सवर टॅप करायचं। अशा पद्धतीमध्ये जे काही एस सरांचा फोटो असणार आहे या फोटोच्या लेवलमध्ये आपल्या सनी भैयाचा फोटो तुम्हाला इथं सेट करून द्यायचा ओके। म्हणजे तुमचा जो फोटो असणार तो तुम्हाला सेट ठेवायचा ठीक आहे। आता बॅक यायचा आहे। सिम्पली इथून बॅक यायचं आणि खाली जो काही एस सरांचा अगोदरचा फोटो असणार आहे त्या फोटोवर मी सिम्पली इथं वरती स्क्रॉल करत टॅप करतो आणि सिम्पली या फोटोला तुम्हाला डिलीट करायचा आहे। तर बघा मित्रांनो अगदी सोप्या पद्धतीमध्ये जे काही दोन्ही फोटो होते ते दोन्ही फोटो आपण इथं रिप्लेस केलेले आहेत ठीक आहे। आता याच्यामध्ये तुम्हाला ओव्हरले इम्पोर्ट करायचं तर सिम्पली सर्व स्टार्टिंगला येतो प्लसवर टॅप करतो इमेज आणि व्हिडिओमध्ये। तर बघू शकता मित्रांनो या पद्धतीमध्ये हे आपलं फर्स्ट ओव्हरले टेम्पलेट असणार आहे। सिम्पली वरती 3 डॉटवर टॅप करून याला तुम्हाला इथं फिट कंपोजिशन एरिया नावाचा ऑप्शन सिलेक्ट ठेवायचा आहे आणि सिम्पली शेवटच्या बीटवर येऊन राईटचा पार्ट ट्रिम टू राईट करून द्यायचा ठीक आहे। एवढं केल्यानंतर आता सिम्पली तुम्हाला काय करायचं आहे मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममध्ये याचं बघू शकता इथं 2 बीटच्या मधोमध आलेलं आहे मी आणि सिम्पली झेडवर टॅप करायचा। झेडवर टॅप केल्यानंतर झेडची जी काही साईज मी तुम्हाला सांगत आहे ती तुम्हाला इथं वरच्या साईडला स्क्रॉल करत सेट ठेवायची आहे। तर त्याला सिम्पली तुम्हाला इथं 3202 वर ठेवून द्यायचा ठीक आहे। तर एकदम परफेक्टली त्याला मी इथं 3202 वर ठेवून देत आहे ओके। तर बघू शकता मित्रांनो काय अशा प्रकारे मी त्याला इथे 3203 वर ठेवून दिलं आहे। तर एखाद्या पॉईंटचा डिफरन्स इथं चालणार आहे। सिम्पली एक्सवर टॅप करायचा आणि अशा प्रकारे वरती त्याला घेऊन यायचं। वरती आणल्यानंतर थर्ड वाले ऑप्शनमध्ये जायचं लेफ्टला स्क्रॉल करत त्यानंतर आणखी राईटला स्क्रॉल लेफ्टला स्क्रॉल करायचं आणि काय अशा प्रकारे त्याला मोठं करायचं ठीक आहे। तर एकदम परफेक्टली जोपर्यंत म्हणजे जे काही बॅकग्राऊंड आहे त्यामध्ये दिसत नाही अशा प्रकारे त्याला तुम्हाला सेट ठेवायचा आहे आणि इथून बॅक यायचा। बॅक आल्यानंतर ब्लेंडिंग इन ओपॅसिटीमध्ये यायचा लाईटनमध्ये येऊन लाईटनवाला ऑप्शन टॅप करायचा आहे आणि बघू शकता अशा प्रकारचं जे काही बॅकग्राऊंडमध्ये जे काही करंटवाला इफेक्ट आहे तो तुम्हाला इथे दिसत असेल ठीक आहे। आता इथून बॅक यायचं। बॅक आल्यानंतर आणखी एक ओव्हरले टेम्पलेट तुम्हाला इम्पोर्ट करायचा आहे। तर त्यासाठी सिम्पली तुम्हाला इथं बघू शकता 6.29 सेकंद करायचा आहे प्लसवर टॅप करायचा आहे इमेज आणि व्हिडिओमध्ये यायचं आहे आणि इथून तुम्हाला ते दुसरा टेम्पलेट इम्पोर्ट करायचा आहे ठीक।
तर एकदम परफेक्टली त्याला इथं -597 वर मी त्याला ठेवून देत आहे. तर अशा प्रकारे मी सिम्पली त्या ठेवून दिले. आता सिम्पली काय करायचं, एक्सवाले ऑप्शनवर टॅप करायचं आणि अशा प्रकारे वरच्या साईडला स्क्रॉल करायचं. जे काही ओव्हरले असणार आहे मित्रांनो तो बघू शकता एकदम परफेक्टली असं तुम्हाला सेट ठेवायचं. ठीक आहे, आता बॅक यायचं आहे, ब्लेंडिंग ओपॅसिटीमध्ये यायचं, लाईटनमध्ये येऊन लाईटनवाला ऑप्शन टॅप करायचा आहे. बॅक यायचं आणि सिम्पली शेवटच्या बीटवर येऊन राईटचा पार्ट इंटिग्रेट करून द्यायचा आहे आणि सिम्पली सर्व स्टार्टिंगला येऊन प्लसवर टॅप करून इमेज आणि व्हिडिओमध्ये येऊन तर आणखी एक ओव्हरले इफेक्ट तुम्हाला इथून इम्पोर्ट करायचा आहे. ठीक, तर मित्रांनो हे वाला ओव्हरले ॲड केल्यानंतर आता सिम्पली तुम्हाला मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममध्ये यायचं आहे. झेडवर टॅप करायचं आणि झेडची जी काही साईज असणार ही तुम्हाला -मध्ये 71 वर ठेवून द्यायची आहे. ठीक आहे, तर -71 वर त्याला तुम्हाला इथं ठेवून द्यायचं आहे. तर सिम्पली मी त्याला इथं -71 वर ठेवून दिलेलं आहे. आता बॅक यायचं आहे आणि वरती 3 डॉटवर टॅप करून तुम्हाला फिल कंपोजिशन एरिया नावाचं म्हणजे 5व्या नंबरचं जे ऑप्शन आहे हे सिलेक्ट करायचं आहे. मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममध्ये यायचं, थर्ड वाले ऑप्शनमध्ये येऊन लेफ्टला स्क्रॉल करत बॅक यायचं आहे. ब्लेंडिंग अँड ओपॅसिटीमध्ये येऊन लाईटनमध्ये येऊन इथं तुम्हाला लाईटनवाला ऑप्शन टॅप करून बॅक यायचं आहे आणि शेवटच्या बीटवर येऊन राईटचा पार्ट इंटिग्रेट करून द्यायचा. ठीक आहे, आता एवढं केल्यानंतर याच्यामध्ये तुम्हाला फायनली जे काही लिरिक्स आहे ते लिरिक्स तुम्हाला इम्पोर्ट करायचं. ओके, तर लिरिक्स ॲड करण्यासाठी इथून बॅक यायचं आहे आणि जो काही लिरिक्स प्रिसेट मी बघू शकता अशा प्रकारची लिरिक्स प्रिसेट तुम्हाला डिस्क्रिप्शनला भेटून जाणार आहे. तर ही प्रीसेट ओपन केल्यानंतर तुम्हाला काय करायचं बघू शकता, जे काही लेअर इथे तुम्हाला दिसत असतील तर याच्यामध्ये तुम्हाला एक फॉन्ट अप्लाय करायचं. ओके, तर त्या लेअरवर फॉन्ट अप्लाय करण्यासाठी त्याच्यावर टॅप करायचं, एडिट टेक्स्टमध्ये यायचं आणि वरती एरोवाल्या आयकॉनवर टॅप करायचं आहे आणि इथं बघू शकता जो फॉन्ट मी यूज करत आहे यावाल्या फॉन्टचं नाव आहे इवोग्रिया इटॅलिक. ओके, तर हा जो फॉन्ट आहे याची डाउनलोडिंग तुम्हाला डिस्क्रिप्शनला भेटून जाणार आहे. सिम्पली 3 डॉटवर टॅप करायचा आणि इथं तुम्हाला इम्पोर्ट फॉन्टवाला ऑप्शन सिलेक्ट करायचा. ठीक आहे, हे वाला ऑप्शन सिलेक्ट केल्यानंतर आता जिथे कुठं तुम्ही हा वाला फॉन्ट डाउनलोड करून ठेवला असेल सिम्पली ते जो काही फॉन्ट आहे मित्रांनो त्याला काय अशा प्रकारे सिलेक्ट करायचा आहे आणि इम्पोर्टेड वाला ऑप्शन टिक करायचा. ठीक आहे, आता सिम्पली वरती सर्चवर जाऊन जे काही वो तुम्हाला सर्च करून जो काही इवोग्रिया इटॅलिक नावाचा फॉन्ट आहे हा अप्लाय करायचा. ठीक आहे, तर काय अशा प्रकारे जेवढे काही लेअर इथं आहेत त्याच्यावर टॅप करून तुम्हाला एडिट टेक्स्टमध्ये येऊन सिम्पली हा फॉन्ट इथं अप्लाय करून द्यायचा. ठीक आहे, तर मी इथं अगोदरच इथं फॉन्ट अप्लाय करून दिलेले आहे. आता सिम्पली काय करायचं, सर्व स्टार्टिंगला येऊन या कॉपीवाल्या ऑप्शनवर टॅप करून सर्व लेअर्सला सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर पुन्हा त्याच्यावर टॅप करून आपल्याला कॉपी 23 लेअर म्हणजे 23 लेअरला इथं कॉपी करायचा आहे, बॅक यायचा आहे आणि बॅक यायचा आहे. बॅक केल्यानंतर आता सिम्पली तुम्हाला जे काही 3D प्रीसेट आपण एडिट करत होतो त्याला ओपन करायचा आहे. ओपन केल्यानंतर सिम्पली बघू शकता मित्रांनो तुम्हाला इथं 4.15 सेकंद राहायचं आहे आणि वरती कॉपीवाल्या ऑप्शनवर टॅप करून जे काही 23 लेअर आपण कॉपी केले होत्या त्या सर्व लेअर्सला तुम्हाला पेस्ट करायचं आहे. लेअर पेस्ट केल्यानंतर बघा मित्रांनो काय अशा प्रकारे जे काही लेअर आहे ते लिरिक्स पहिल्या लेअर इथं आलेले आहेत. आता सिम्पली तुम्हाला वरती बघू शकता हे जे काही ऑप्शन आहे याच्यावर टॅप करून कॅमेरा एनेबल करायचा. कॅमेरा एनेबल झाल्यानंतर बघा मित्रांनो अशा पद्धतीमध्ये जे काही कॅमेरा मोमेंटवाला इफेक्ट आहे तो तिथे आलेला आहे आणि जे काही लिरिक्स आहे मित्रांनो ते देखील इथं ॲड झालेला आहे. तर बघू शकता अगदी सोप्या पद्धतीमध्ये आपला जो काही व्हिडिओ आहे मित्रांनो हा व्हिडिओ देखील इथं रेडी झालेला आहे. ठीक आहे, आता सिम्पली वरती शेअरवाल्या आयकॉनवर टॅप करायचा आणि आपला आजचा जो व्हिडिओ असणार आहे हा व्हिडिओ इथून एक्सपोर्ट करून द्यायचा. ठीक आहे, तर मित्रांनो हा जो आपला आजचा व्हिडिओ हा वाला व्हिडिओ तुम्हाला जराही आवडला असेल तर मग व्हिडिओला लाईक करायला आणि अशाच प्रकारचे आणखी व्हिडिओ समोर सुद्धा बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मी भेटतो नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.